हेलो स्टूडेंट्स, लास्ट टाइम अपन थर्मल कंडक्टिविटी बद्दल डिस्कस केलेलो होतो। त्यातला फर्स्ट पॉइंट कंडक्शन ऑफ हीट थ्रू मेटल रॉड अपन बघितलो। आज अपन सेकंड पॉइंटला स्टडी करणार आहोत, ते आहे टेम्परेचर ग्रेडियंट। तसेच अपन टेम्परेचर ग्रेडियंटवरती प्रॉब्लम पण सॉल्व करणार आहोत आणि त्याच्यानंतर अपन थर्ड पॉइंट लॉ ऑफ थर्मल कंडक्टिविटी बघणार व तसेच त्याच्या रिलेटेड काही प्रॉब्लम पण सॉल्व करणार आहोत। आता टेम्परेचर ग्रेडियंट म्हणजे काय? लास्ट टाइम अपन स्टेडी स्टेट काय असतं ते बघितलं होतं। स्टेडी स्टेट ऑफ सब्सटन्स म्हणजे काय? द स्टेट इन विच टेम्परेचर ऑफ सब्सटन्स रिमेन कॉन्स्टंट। टेम्परेचर ऑफ सब्सटन्स रिमेन कॉन्स्टंट आर कॉल्ड स्टेडी स्टेट ऑफ सब्सटन्स। नॉर्मली स्टेडी स्टेट म्हणजे काय? आपण इथे कॉन्स्टंट टर्मबद्दल डिस्कस करत आहोत। समजा आपण एक रॉड घेतलं, ह्या रॉडला हीट पास केलो, हां ठीक आहे, एका पॉइंटला आपण हीट कंटिन्युअली पास करत आहोत, तर जो टेम्परेचर आहे तिकडं टेम्परेचर T1 क्रिएट होतो आणि टाइम मेजर केला असतं तर तिथं टाइम T1ला टेम्परेचर अमुक भेटला समजा, आणि दुसऱ्या वेळाने आपण पुन्हा टाइम T2 मेजर केलो तर टेम्परेचर पण आपल्याला सेम मिळाला। तसेच टाइम T3ला पण आपल्याला सेम टेम्परेचर मिळाला आणि थोड्या टाइमने पुन्हा बघितलं तर टाइम T4ला पण आपल्याला सेम टेम्परेचर मिळाला। ह्याचा अर्थ काय होतो? टेम्परेचर आपल्याला कॉन्स्टंट मिळत आहे। डिफरंट पॉइंटला, डिफरंट टाइमला, डिफरंट लोकेशनला आपल्याला टेम्परेचर कॉन्स्टंट मिळत आहे, तर त्याचा अर्थ काय होतो? स्टेडी स्टेट चालला। कॉन्स्टंट म्हणजे स्टेडी स्टेट। ठीक आहे, मग आता आपण टेम्परेचर ग्रॅडियंटकडे वळू। ॲट स्टेडी स्टेट द रेट ऑफ चेंज ऑफ टेम्परेचर विथ अ डिस्टन्स इज कॉल्ड ॲज टेम्परेचर ग्रॅडियंट। टेम्परेचर ग्रॅडियंट इज इक्वल टू दी चेंज इन टेम्परेचर पर युनिट डिस्टन्स। मग टेम्परेचर ग्रॅडियंट इज इक्वल टू चेंज इन टेम्परेचर आपण कसं लिहायचं? ओरिजिनल टेम्परेचर मायनस सेकंड टेम्परेचर म्हणजेच θ1 - θ2 डिवायडेड बाय डिस्टन्स डी। मग आता ह्याचं SI युनिट काय येतं? टेम्परेचर आपण कशामध्ये मेजर करतो? डिग्री सेल्सिअस आणि डिग्री केल्विनमध्ये। मग SI युनिट डिग्री केल्विन पर युनिट मीटर ऑर डिग्री सेल्सिअस पर युनिट मीटर। मग जेव्हा आपण ह्याचं SI युनिटचं डायमेन्शन काढायला जातो तर आपल्याला अजून एक फंडामेंटल क्वांटिटी ते ॲड करावा लागेल, कुठला? टेम्परेचरचा। मग डायमेन्शन्स काय येतात? L इनवर्स, लेंथ इनवर्स, मास 0, टाईम 0 आणि केल्विन 1। ठीक आहे, आता आपण काही एक्झाम्पल्स बघूयात। द टेम्परेचर ऑफ टू एंड्स ऑफ मेटल रॉड आर 90 degrees Celsius and 10 degrees Celsius। देन आपल्याला काय कॅल्क्युलेट करायला सांगितले? कॅल्क्युलेट टेम्परेचर ग्रॅडियंट इफ द लेंथ ऑफ रॉड इज 20 cm। लेंथ दिलेलं आहेत आपल्याला किती? 20 cm। आणि इकडे काय काढायला सांगितलेत आपल्याला? टेम्परेचर ग्रॅडियंट। तर अगोदर आपण गिवन आपल्याला काय काय दिलेलं आहे ते लिहून घ्यायचं। सोल्युशन काढत असताना गिवन आपण लिहू फर्स्ट। आपल्याला काय दिलेलं आहे? θ1 = 90 degrees Celsius आणि θ2 दिलेलं आहे 10 degrees Celsius। ठीक आहे, तर डिस्टन्स पण आपल्याला दिलेलं आहे किती? डिस्टन्स D = 20 cm। ठीक आहे, आता आपल्याला इथं कॅल्क्युलेट टेम्परेचर ग्रॅडियंट सांगितलेत। मग टेम्परेचर ग्रॅडियंट इज इक्वल टू द क्वेश्चन मार्क। मग बाय फॉर्म्युला वी कॅन राईट टेम्परेचर ग्रॅडियंट इज इक्वल टू, फॉर्म्युला लिहायचा, टेम्परेचर ग्रॅडियंट इज इक्वल टू काय आहे? θ1 - θ2 / D। मग आपण अकॉर्डिंग टू फॉर्म्युला व्हॅल्यूज पुटअप करू। θ1ची व्हॅल्यू 90 आणि θ2ची व्हॅल्यू 10, सो डिस्टन्स आहे 20। 90 - 10 किती येईल? 90 + 10 = 100 डिवायडेड बाय 20। तर आन्सर काय येईल? 5 degrees Celsius per cm। ठीक आहे, आता आपण सेकंड क्वेश्चनकडे जाऊ। क्वेश्चन काय दिलेला आहे आपल्याला? द टेम्परेचर ग्रॅडियंट ऑफ मेटल रॉड ऑफ लेंथ 5 cm। इथं डिस्टन्स आपल्याला 5 cm आहे आणि टेम्परेचर ग्रॅडियंट ऑफ मेटल रॉड किती आहे? टेम्परेचर ग्रॅडियंटची व्हॅल्यू पण दिलेलं आहे 25 degrees Celsius per cm। तर आपल्याला इथं काय कॅल्क्युलेट करायला सांगितलेत? कॅल्क्युलेट दी
temperature of other end if temperature of one end is 150 degree Celsius. तर थीटा वन ची वैल्यू अपने इतने दिलेला आहे तर अपने काय कैलक्युलेट करायला सांगितले थीटा टू. ठीक है तर अगोदर गिवन काय काय आहे ते लिहून घेऊयात आपण. डिस्टन्स डी इज इक्वल टू 5 सेंटीमीटर. टेम्परेचर ग्रेडियंट ची वैल्यू अपने दिलेला आहे किती 25 डिग्री सेल्सियस पर सेंटीमीटर. मग थीटा वन ची वैल्यू दिलेला आहे अपने 150 डिग्री सेल्सियस. ठीक है काय काढायला सांगितले अपने थीटा टू. बाय फॉर्म्युला we can write temperature gradient is equal to formula lihayacha theta 1 minus theta 2 divided by d. mag theta 1 minus theta 2 apan ikade ghiuya ani temperature gradient tikade ghiu. temperature gradient into d. thik hai theta 1 chi value aplyala mahit ahe kiti 150 ani theta 2 kadaycha ahe. mag temperature gradient kiti ahe 25 into d chi value 5. तर 150 मायनस थीटा टू 125 येईल आपल्याला. मग 125 इकडे घेऊ आणि थीटा टू तिकडे घ्यायचं. मग 150 मायनस 125 वी कॅन गेट थीटा टू. देअरफोर थीटा टू इज इक्वल टू किती येईल आपल्याला 25 डिग्री सेल्सियस. तसेच आपण तिसरा एक्झाम्पल बघू. The temperature difference between two faces of plate is 100 degree Celsius and temperature of gradient is 25 degree Celsius per centimeter. So calculate the thickness of the plate. इथं आपल्याला thickness म्हणजे distance काढायला सांगितले. तर given काय काय आहे ते पुन्हा लिहून घेऊ आपण. given काय आहे theta 1 minus theta 2 आपल्याला दिलेला आहे 100 डिग्री सेल्सियस. द टेम्परेचर डिफरन्स बिटवीन टू फेसेस ऑफ प्लेट इज 100 डिग्री सेल्सियस. दोघांचा डिफरन्स आपल्याला 100 डिग्री सेल्सियस आहे दिलेला आहे. दोघांचा डिफरन्स आपल्याला 100 डिग्री सेल्सियस दिलेला आहे. तर टेम्परेचर ग्रॅडियंट काय आहे. टेम्परेचर ग्रॅडियंट किती आहे. टेम्परेचर ग्रॅडियंट इथं दिलेलं आहे 25 डिग्री सेल्सियस पर सेंटीमीटर. आणि आपल्याला थिकनेस काढायचा आहे म्हणजे आपल्याला डी काढायचा आहे. बाय फॉर्म्युला पुन्हा आपण फॉर्म्युला लिहायचं सेम. टेम्परेचर ग्रॅडियंट थीटा 1 मायनस थीटा 2 डिवायडेड बाय डी. मग डी इज इक्वल टू काय येणार. थीटा 1 मायनस थीटा 2 डिवायडेड बाय टी टेम्परेचर ग्रॅडियंट इज इक्वल टू काय येणार. थीटा 1 मायनस थीटा 2 ची व्हॅल्यू आपल्याला दिलेला आहे 100 आणि टेम्परेचर ग्रॅडियंटची व्हॅल्यू आपल्याला दिलेला आहे 25. कळतं का तुम्हाला. इथं टेम्परेचर ग्रॅडियंट थीटा 1 मायनस थीटा 2 म्हणजे आपण टेम्परेचर ग्रॅडियंट हे खाली घेतलो आणि डिस्टन्स डी हे इथं घेतलो कारण आपल्याला डी काढायचं आहे. तर डी इज इक्वल टू थीटा 1 मायनस थीटा 2 डिवायडेड बाय टेम्परेचर ग्रॅडियंट इज इक्वल टू 100 डिवायडेड बाय 25. मग डी इज इक्वल टू किती येणार. 25 × 25 × 100. तर डीचं व्हॅल्यू आलं आपल्याला 4. थिकनेस ऑफ प्लेट किती आलं. डी इज इक्वल टू 4 सेंटीमीटर. ठीक आहे. डी इज इक्वल टू 4 सेंटीमीटर. मग आता आपण बीट नंबर 4.5.3 लॉ ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी म्हणजे काय ते बघणार आहोत. इथे तुम्ही डायग्राम पाहू शकता. कन्सिडर अ मेटल रॉड एक्स वाय इनिशियली ॲट स्टेडी स्टेट. इथे एक रॉड आहे ते स्टेडी पोझिशनमध्ये आहे. तर ए म्हणजे काय. एरिया ऑफ क्रॉस सेक्शनल ऑफ दी रॉड. आणि डी हे काय आहे. लेंथ ऑफ दी रॉड. इथं आपल्याला दिलेलं आहे थीटा 1. थीटा 1 म्हणजे काय. टेम्परेचर ऑफ एंड एक्स. आणि थीटा 2 टेम्परेचर ऑफ एंड वाय. ठीक आहे. हे झालं डायग्रामबद्दल. ॲट स्टेडी स्टेट द रेट ऑफ हीट ॲब्सॉर्प्शन इज इक्वल टू दी रेट ऑफ हीट लॉस बाय अ रॉड. ठीक आहे. स्टेडी स्टेट म्हणजे काय. ॲब्सॉर्प्शन हीट हे इक्वल असतो. आपण लास्ट टाईम डेफिनेशन बघितलं होतो. तर इक्वल टू दी हीट ऑफ लॉस बाय दी रॉड. पण आपल्याला एक्सपेरिमेंटली काय मिळतो. एक्सपेरिमेंटली इट इज फाउंड दॅट क्वांटिटी ऑफ हीट क्यू
quantity of heat, capital Q, conducted through the rod is directly proportional to the पहला है एरिया ऑफ क्रॉस सेक्शन ऑफ द रॉड ए, नंतर टेम्परेचर ग्रेडियंट ला डायरेक्टली प्रोपोर्शनल असणार, टेम्परेचर ग्रेडियंट थीटा वन माइनस थीटा टू अपॉन डी, आणि थर्ड आहे टाइम फॉर विच हीट इज कंडक्टेड, किती टाइम घेतो ते, ठीक आहे, त्याला आपण स्मॉल टी ने डिनोट करू. सो दॅट इज वी कॅन राईट. मग वरचा सेंटेन्सचा आपण मॅथमॅटिकली सोल्यूशन लिहू, क्यू इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू हीट, कॅपिटल क्यू इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एरिया अँड टेम्परेचर ग्रॅडियंट तसेच टाइम. मग आता आपण डायरेक्टली प्रोपोर्शनल काढून इक्वल टू लिहित असताना डायरेक्टली प्रोपोर्शनल टू काढून कॉन्स्टंट लिहायचं. क्यू इज इक्वल टू कॉन्स्टंट ए इंटू थीटा वन थीटा टू डिवायडेड बाय डी इंटू टी. सो देअरफॉर वी कॅन राईट क्यू इज इक्वल टू के इंटू ए इंटू थीटा वन मायनस थीटा टू डिवायडेड बाय डी इंटू टी. कॉन्स्टंट के लिहिलो आपण. मग आपण के इज इक्वल टू लिहू शकतो हे पूर्ण इक्वेशन इकडच्या साईडला घेऊन, क्यू इंटू डी डिवायडेड बाय ए इंटू थीटा वन मायनस थीटा टू इंटू टी. कळतं का इथेपर्यंत? इथे के ह्या कॉन्स्टंट आहे. के म्हणजे काय? के इज कॉल्ड ॲज कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी. सो दिस इज द लॉ ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी. मग आता आपण डेफिनेशन ऑफ कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी के ह्याचं डेफिनेशन काय आहे तर बघू. आत्ताच आपण केचा फॉर्म्युला लिहिलो होतो. सो वी नो दॅट के इज इक्वल टू क्यू इंटू डी डिवायडेड बाय ए इंटू थीटा वन मायनस थीटा टू इंटू टी. तर हे आपण टेम्परेचर ग्रॅडियंटच्या पद्धतीने लिहू. के इज इक्वल टू क्यू डिवायडेड बाय ए इंटू थीटा वन मायनस थीटा टू डिवायडेड बाय टी. टेम्परेचर ग्रॅडियंटचा फॉर्म्युला आला, ठीक आहे. मग आता आपण असं म्हणू शकतो की इफ ए इज इक्वल टू वन युनिट स्क्वेअर अँड क्यू वन मायनस क्यू टू इंटू डी, टेम्परेचर ग्रॅडियंट इज इक्वल टू वन युनिट, आणि टी पण स्मॉल टी इज इक्वल टू वन युनिट, प्रत्येकांचे व्हॅल्यूज जर का वन असेल तर आपल्याला के इज इक्वल टू काय मिळेल? देन के इज इक्वल टू क्यू, के इज इक्वल टू कॅपिटल क्यू. सो व्हॉट इज द डेफिनेशन? द कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी ऑफ द मटेरियल इज डिफाइंड ॲज ॲट स्टेडी स्टेट क्वांटिटी ऑफ हीट कंडक्टिंग थ्रू द मटेरियल पर युनिट टेम्परेचर ग्रॅडियंट. तसेच आपण त्यातला पुढचा पॉईंट बघू, युनिट ऑफ कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी के. तर आपल्याला माहीत आहे की केचं फॉर्म्युला काय आहे, के इज इक्वल टू कॅपिटल क्यू डिवायडेड बाय ए इंटू थीटा वन मायनस थीटा टू डिवायडेड बाय डी इंटू टी. आता आपण ह्या इक्वेशनचा एस आय युनिट लिहू. स्टेडी स्टेट कॅपिटल क्यूचा एस आय युनिट काय येईल? कॅलरी. आणि एरियाचा सेंटीमीटर स्क्वेअर, आणि टेम्परेचर ग्रॅडियंटचा डिग्री सेल्सिअस पर सेंटीमीटर, आणि टाईमचा सेकंड. सो कॅलरी पर सेंटीमीटर स्क्वेअर इंटू डिग्री सेल्सिअस पर सेंटीमीटर इंटू सेकंड. आणि सी जी एसमध्ये कॅलरी पर सेंटीमीटर मायनस डिग्री सेल्सिअस मायनस सेकंड. आणि एम के एसमध्ये किलो कॅलरी पर मीटर मायनस डिग्री सेल्सिअस मायनस सेकंड. तसेच एस आय युनिट जूल पर मीटर मायनस डिग्री केल्विन मायनस सेकंड. आणि जूल पर सेकंड म्हणजेच काय? वॅट. हे झालं जूल पर सेकंद वॅटसाठी. मग आता आपण ह्याचं डायमेन्शन काढायला गेलो तर आपल्याला के इज इक्वल टू काय मिळेल? के इज इक्वल टू एल वन एम वन टी रेस टू मायनस थ्री आणि के इनव्हर्स. मग आपण आत्तापर्यंत काय बघितलं पुन्हा एकदा रिव्ह्यू बघू. लॉ ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी इज इक्वल टू ॲट स्टेडी स्टेट द रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन, द रेट ऑफ हीट ॲब्सॉर्प्शन इज इक्वल टू द रेट ऑफ हीट लॉस बाय द रॉड. तसेच आपण डेफिनेशन ऑफ कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी के बघितलो होतो, त्याचं फॉर्म्युला पण बघितलो.
डेफिनेशन काय होतं? द कोएफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिविटी ऑफ मटेरियल इज डिफाइंड ऍज ॲट स्टेडी स्टेट. सो क्वांटिटी ऑफ हीट कंडक्टेड थ्रू द मटेरियल पर युनिट टाइम पर युनिट एरिया पर युनिट टेम्परेचर ग्रॅडियंट. ठीक आहे, प्रत्येकांचं व्हॅल्यू पर युनिट इज इक्वल टू म्हणजेच 1. ओके, मग आत्ता आपण काय बघितलं? रिसेंटली युनिट ऑफ कोएफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी के, त्याचे डायमेन्शन्स पण आपण काढलो. मग आत्ता आपण लॉ ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटीच्या फॉर्म्युलानुसार काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. पहिला क्वेश्चन आहे, द इनसाईड अँड आउटसाईड टेम्परेचर ऑफ ग्लास विंडो पेन आर 25 degrees Celsius अँड 20 degrees Celsius रिस्पेक्टिवली. ठीक आहे, मग आपल्याला थीटा 1 आणि थीटा 2 व्हॅल्यू मिळाले आणि द विंडो इज 3 mm थिक, 3 millimeter एवढा थिक आहे. मग डिस्टन्स मिळाला आपल्याला. मग इथं आपल्याला काय काढायला सांगितलेत? एरिया ऑफ पॅन, म्हणजे आपल्याला ए काढायचं आहे. इफ 40 kilocalorie हीट इज एस्केप इन अ मिनिट, म्हणजे स्मॉल टी पण कळालं आपल्याला. तर फॉर ग्लास के इज इक्वल टू 2 × 10⁻⁴ kilocalorie per meter − °C − s. ओके, आणि आता हे दिलेले व्हॅल्यू आपण लिहून घेऊ. थीटा 1 व्हॅल्यू आपल्याला मिळाला 25 degrees Celsius आणि थीटा 2 20 degrees Celsius, आणि थिकनेस डी इज इक्वल टू 3 mm आहे. मिली म्हणजे 10⁻³, सो 3 × 10⁻³ meter. ए आपल्याला काढायचं आहे आणि थीटा इज इक्वल टू 40 kilocalorie आपल्याला दिलेला आहे आणि टाइम 1 minute इज इक्वल टू 60 seconds. आता केची व्हॅल्यू पण आपल्याला दिलेलं आहे, 2 × 10⁻⁴ kilocalorie per meter − °C आणि मायनस सेकंड. बाय फॉर्म्युला वी कॅन राईट के इज इक्वल टू q×d·A·θ1 − θ2 × t. सो ए इज इक्वल टू आपल्याला काय काढायचं आहे? ए इज इक्वल टू आपण के इकडे घेऊ, q×d·K·θ1 − θ2 × t. सो ए इज इक्वल टू 40 × व्हॅल्यूज आपण पुटअप करू, 40 × 3 × 10⁻³ − 2 × 10⁻⁴ × 25 − 20. व्हॅल्यूज पुटअप केल्यानंतर 40 × 3 किती? 120 × 10⁻³ ॲज इट इज. मग 25 20 गेले, 5 राहिले, गुणिले 60. तसंच 2 × 10⁻⁴ ॲज इट इज. इथं 5 × 30 300. ठीक आहे, 5 × 60 300 वी गेट. 2 × 10⁻⁴ ॲज इट इज. इथं 10⁻³ आणि −3 गेला म्हणजे 10⁻⁹ राहिला. 120 × 600 × 10⁻⁹. मग 120 / 1 डिजिट इकडं सरकवला तर 60 येतं आणि आन्सर आपल्याला 2 मिळतं. 20 × 60. ओके, जेव्हा आपण पूर्ण कॅल्क्युलेशन करू तर आपल्याला ए इज इक्वल टू 2 m² एवढा आन्सर मिळेल. ए इज इक्वल टू 2 मिळेल आणि त्याचा युनिट मीटर स्क्वेअर. तर नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. कॅल्क्युलेट द रेट ऑफ हीट थ्रू अ ग्लास विंडो ऑफ एरिया 1000 cm² अँड थिकनेस ऑफ 4 mm वेन टेम्परेचर इनसाईड इज 37 degrees Celsius अँड आउटसाईड इज 5 degrees Celsius. आउटसाईड इज −5 degrees Celsius. तर आपल्याला के ची व्हॅल्यू दिलेलं आहे, के इज इक्वल टू 0.22 calorie per cm − °C − s. मग इथे आपल्याला रेट ऑफ हीट किती लॉस होत आहे ते काढायचं आहे. q/T इज इक्वल टू रेट ऑफ लॉस ऑफ हीट इज इक्वल टू ? एरिया आपल्याला दिलेला आहे 1000 cm², डिस्टन्स दिलेला आहे 4 mm म्हणजे 0.4 cm. इथे आपण मीटरचा सेंटीमीटरमध्ये कन्वर्जन करून लिहायचं आणि q1 दिलेलं आहे 37 degrees Celsius आणि q2 दिलेलं आहे −5 degrees Celsius आणि कॅपिटल के ची व्हॅल्यू आपल्याला ऑलरेडी दिलेलं आहे. बाय फॉर्म्युला वी कॅन राईट के इज इक्वल टू q×d·A·θ1 − θ2 × t. तर आपल्याला q/T काढायचं आहे, तर आपण q/T इथं घेऊ, इज इक्वल टू k×A·θ1 − θ2 / d. आलं का फॉर्म्युला? q/T एका साईडला घेतलो आपण. आता कॅपिटल केचं व्हॅल्यू लिहू, कॅपिटल एचं व्हॅल्यू लिहू आपण. कॅपिटल एचं व्हॅल्यू नंतर आपण थीटा 1 आणि थीटा 2 व्हॅल्यू लिहू.
डिवाइडेड बाय डी, डी किती आहे 0.4 सेंटीमीटर. मग आपल्याला फाइनल आंसर कैपिटल क्यू बाय टी किती मिळेल, 2310 एवढा आंसर मिळेल, 2310 कैलरी पर सेकंड त्याचा युनिट झाला. मग आपण काही होमवर्क साठी एग्जांपल सॉल्व करू.